बच्चों नमस्ते, कैसे हो? शायद आप सभी ठीक है ना? घर में रहो, स्वस्थ रहो, पढ़ाई करते रहिए, ठीक है? चलिए आज हम देखेंगे एक छोटा सा पोएम यानी पद्य। पिछले क्लास में हम देखे थे मात्रा वाले शब्द और मात्रा के साथ वाक्य रचना करने का एक तरीका, है ना? आप सभी सीख लिया है ना? यस, जरूर। आज हम देखेंगे पद्य आपकी टेक्स्ट बुक की पेज नंबर 21 यानी 21 ओपन करिए, ठीक है बच्चों? ठीक है, चलिए। सा चिड़िया, पोयम के नाम, पद्य के नाम है सा चिड़िया। बच्चों आपने चिड़िया को देखा होगा, चिड़िया का मतलब क्या है? बर्ड्स। बच्चों अपने रंग बिरंगे चिड़ियों को देखा होगा आसमान में उड़ते समय और हमारी घर के आसपास। मतलब यू ಏನು ನೋಡಿದ್ದೀರಾ? ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ನೋಡಿದ್ದೀರಾ? ಹಾಂ, ನೋಡಿದ್ದೀರಲ್ವಾ? ಈ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಪಕ್ಷಿಗಳು ಹಾರಾಡ್ತಾ ಇರ್ತವೆ. ರಂಗ ಬಿರಂಗೆ ಪಕ್ಷಿಯ ವಂಶಿಯಾನಿ ಪಕ್ಷಿಯ ಉಡ್ ರಹಿಯೇ ಕೇಸೆ ಬಹುತ್ ಆನಂದ ಸೇ ಹೇನ. ನೀವು ಮಕ್ಕಳ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ನೋಡಿರ್ತೀರ. ಯಾವ್ಯಾವ ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ನೋಡಿದ್ದೀರಾ ನೀವು? ಕೋಯಲ್, ಮೈನಾ, ತೋತ, ಮಯೂರ್ ಜಿಸ ಹೇನ. ಹಾಂ, ನೀವು ಕೋಗಿಲೆ, ಮೈನಾ ಮತ್ತು ಗಿಳಿ ಹಾಗೇ ನವಿಲು ಮುಂತಾದ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣ ಫೆದರ್ಸನ್ನು ಹೊಂದಿರೋ ಅಂದರೆ ಗರಿಗಳನ್ನು ಹೊಂದಿರುವ ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ನೋಡ್ತೀರಾ. ಮನೆಯ ಆಸುಪಾಸಿನಲ್ಲಿ ಗದ್ದೆ ತೋಟಗಳ ಅಂಚಿನಲ್ಲಿ ಈ ಪಕ್ಷಿಗಳು ತಮ್ಮ ವಾಸವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡಿರ್ತವೆ. ಎಲ್ಲಿ? ಮರದ ಮೇಲೆ, ಮರದ ಕೊಂಬೆಗಳ ಮೇಲೆ ಅಲ್ವಾ? ಹಮಾರಿ ಗರ್ಕೆ ಸಾಮ್ನೆ ಇರುತ್ತೆ. और आसमान में उड़ते और पेड़ में रहती है चिड़िया बहुत अच्छा लगता है. ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಹಾರಾಡುವಂತ ಹಾಗೆ ಮರಗಿಡಗಳ ಕೊಂಬೆಯ ಮೇಲೆ ಕುಳಿತು ತಮ್ಮ ಸುಮಧುರವಾದ ಕಂಠದಿಂದ ಕೂಗುವಂತ ಕೋಗಿಲೆ ಇರಬಹುದು ಅಥವಾ ಯಾವುದಾದ್ರೂ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಪಕ್ಷಿಗಳಿರಬಹುದು. ಅವುಗಳನ್ನು ನೋಡುವುದೇ ಒಂದು ಆನಂದವಾದಂತಹ ಖುಷಿಯ ಕೆಲಸ. ಔರ್ ಅಸ್ಮೇ ಉಡ್ನೆ ವಾಲಿ ಪಕ್ಷಿ ಔರ್ ನ ಉಡ್ನೆ ವಾಲಿ ಬಿ ಹೋತಿ ಹೇ. ಹಕ್ಕಿಗಳಲ್ಲಿ ಹಾರುವಂತಹ ಹಕ್ಕಿಗಳು, ಹಾರಾಡುವ ಹಕ್ಕಿಗಳು ಮತ್ತು ಕೆಲವೊಂದು ಹಾರಲು ಆಗದೇ ಇರುವಂತಹ ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ಕೂಡ ನೋಡ್ಬೋದು. ಹಾಗೆಯೇ ಪಕ್ಷಿ ಧಾನ್ ಖಾತೆ, ಧಾನ್ಯಗಳನ್ನು ತಿಂತವೆ, ಹಾಗೆ ಹಣ್ಣುಗಳನ್ನು ತಿಂತಾ ಇರ್ತವೆ. ಅವುಗಳ ಆಹಾರ ಹಾಗೂ ಅವುಗಳ ವಿಹಾರ ಎಲ್ಲವೂ ವಿಭಿನ್ನವಾಗಿರುತ್ತೆ. ನಮ್ಮ ಥರ ಇರೋಲ್ಲ, ಮನುಷ್ಯರ ಥರ ಆಹಾರ ವಿಹಾರಗಳ ಪರಿಚಯವನ್ನು ನಾವು ವಿಭಿನ್ನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೋಡಬಹುದು. ಇಸ್ ಪದ್ಯಮೆ ಈ ಕವಿ ಕಾ ನಾಮ ಹೇ ಶ್ರೀ ಪ್ರಸಾದ್. ಇಸ್ ಪದ್ಯ ಕವಿ ಶ್ರೀ ಪ್ರಸಾದ್ ನೇ ಆಪ್ಕೆ ಲಿಯೆ ಲಿಖಾ ಹೇ. ಔರ್ ಪಕ್ಷಿ ಕೆ ಬಾರೆ ಮೇ ಔರ್ ಪಕ್ಷಿ ಕಾ ಕ್ಯಾ ಹೇ ದಿನ ಕಾ ದಿನ ಕೇಸೆ ಬೀತ್ ಜಾತೆ ಹೇ. ಪಕ್ಷಿಗಳ ದಿನಚರಿ ಹೇಗಿರುತ್ತೆ, ಅವುಗಳ ದಿನವನ್ನು ಹೇಗೆ ದೂಡುತ್ತವೆ ಅಥವಾ ಸಮಯವನ್ನು ಹೇಗೆ ಕಳೀತವೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಇಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ದೇಖಿ ಬಚ್ಚು, ಪತ್ತೊಮ್ಮೆ ಚಿಡಿಯಾ ಭೇಟಿ ಹೇ. ಪತ್ತೊಮ್ಮೆ ಚಿಡಿಯಾ ಭೇಟಿ ಹೇ. ಪತ್ತೋ ಮತ್ಲಬ್ ಕ್ಯಾ ಹೇ? ಓ ಲೀವ್ ಯಾನಿ ಎಲೆಗಳು. ಪತ್ತೋ ಪತ್ತೆ ಮತ್ಲಬ್ ಕ್ಯಾ ಹೇ? ಎಲೆಗಳು. ಈ ಲೀವ್ ದ ಸ್ಟೀಮ್ ಪೇಡ್ಕೆ ಪತ್ತೆ. ಸ್ಟೀಮ್ ಮತ್ಲಬ್ ಪೇಡ್ಕೆ ಪತ್ತೆ, ಎಲೆಗಳ ಮರೆಯಲ್ಲಿ ಅಥವಾ ಎಲೆಗಳ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಅಥವಾ ರೀತಿಯಾಗಿ ಮರದ ಕೊಂಬೆಯ ಮೇಲೆ ಎಲೆಗಳ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಪಕ್ಷಿಗಳು ಕೂತಿರ್ತವೆ. ಚಿಡಿಯಾ ಹೇ ಕುಲ್ ಸಾತ್. ಚಿಡಿಯಾ ಹೇ ಕುಲ್ ಸಾತ್. ಚಿಡಿಯಾ ಮತ್ಲಬ್ ಬರ್ಡ್ಸ್ ಯಾನಿ ಪಕ್ಷಿಗಳು. ಕುಲ್ ಯಾನಿ ಗ್ರೂಪ್, ಸಮೂಹ. ಈ ನಂಬರ್ ಆಫ್ ಬರ್ಡ್ಸ್ ಲೊಕೇಟೆಡ್. ಚಿಡಿಯಾ ಹೇ ಕುಲ್ ಸಾತ್. ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಚಿಡಿಯಾಗಳು ಹಕ್ಕಿ ಪಕ್ಷಿಗಳು ಒಂದು ಸಮೂಹ ಒಂದು ಮರದ ಕೊಂಬೆಯ ಮೇಲೆ ಎಲೆಗಳ ಮರೆಯಲ್ಲಿ ಕೂತಿರ್ತವೆ. ಭೇಟಿ ಯಹಿ ರಹೇಂಗಿ ದಿನ್ಭರ್ ತಫಿರ್ ಸಾರಿ ರಾತ್. ಭೇಟಿ ಯಹಿ, ಯಾ ಪೇ ಭೇಟಿ ಮತ್ಲಬ್ ಸಿಟ್ಟಿಂಗ್, ಕೂರುವುದು. ದಿನ್ಭರ್ ದಿನ್ಭರ್ ಅಂದರೆ ದಿನಾಲು, ನಿತ್ಯವು, ಆಲ್ವೇಸ್ ಸದಾ. ರಾತ್ ಮತ್ಲಬ್ ಎಟ್ ನೈಟ್, ರಾತ್ರಿ. ಉಡ್ಕರ್ ಮತ್ಲಬ್ ಫ್ಲೈ, ಹಾರಾಡು. ಭೇಟಿ ಯಹಿ ರಹೇಂಗಿ ದಿನ್ಭರ್ ತಬ್ ಫಿರ್ ಸಾರಿ ರಾತ್. ಯಾ ಪೇ ಹಿ ಬರ್ತೆ ಹೇ, ದಿನ್ಭರ್ ಯಾ ಪೇ ರಹತೆ ಹೇ, ಔರ್ ಸಾರಿ ರಾತ್ ಭಿ ಯಾ ಪೇ ಗುಜರ್ತಿ ಹೇ. ಎಲ್ಲ ರಾತ್ರಿಯನ್ನು ಇಲ್ಲೇ ಕಳೀತಾವೆ, ದಿನವನ್ನು ಇಲ್ಲೇ ಕಳೀತಾ ಇರ್ತವೆ. ಹುಡ್ಕರ್ ಆತಿ ಹುಡ್ಕರ್ ಜಾತಿ ಗಾಯಾ ಕರ್ತಿ ಗೀತ್.
उड़कर आती उड़ना मतलब फ्लाई हाराड़ गाया मतलब गाना सिंगिंग हाड़ू हाड़ू गीत मतलब सॉन्ग हाड़ू सात मतलब सेवन दिन मतलब डे या फिर सात मतलब साथ में रहना आल्सो हमेशा जोतेली अर्थन सात मतलब सेवन वर्ड्स कूड़ा हाँ अर्थव को एरू अर्थ ना नोड़बू पक्षी अंतबू अथवा सेवन बर्ड्स अंतबू जोतली सात मतलब साथ में रहना ओके साथ में रहना जोतली अर्थव को जोतले उड़कर आती उड़कर छाती हाराड़कू आना मतलब यहाँ पे आना दर आना जाति मतलब जाना हाँ कम एंड गोयिंग अंत हेलबू बरू मत हो अथ हाराड़कू इे बे हाराड़क इन होते गाय करती गीत गाय मतलब गाना सांग हाड़ हाड़तावेल कूदेनमे हाड़ हाड़ता है कूर्तवे पत्तों में चिड़िया बैठती है घर की डाली में हाँ पेड़ की डाली में नहीं सॉरी पेड़ की डाली में रहती है पेड़ की पत्तों में रहती है और वहाँ पे ही जाती है आती है और उड़ती है गाना गाती है और गाना भी वहाँ पे गाती है। इसी तरह सातों चिड़ियों के गाय चिड़ियों के गए सात दिन बीत इसी तरह सातों चिड़ियों के गए सात दिन बीत इदे तरह इवगला वंदु एनु जोतेयल्ले हाड़ी जोतेयल्ले इरुंदु जोतेयल्ले दिनगळन्नु कळेयुत्तवे सात मतलब हमेशा सदा उसके साथ ही रहना अवुगळ जोतेयल्ले इरुवुदु जोतेयल्ले इरुवुदु सात मतलब जोतेयल्ले इरुवुदु अन्नो अर्थवन्न कोडुत्ते हागे सात मतलब एळु अंतनू हेळबहुदु एळु पक्षिगळु अंतनू हेळबहुदु एळु दिनगळु अंतनू हेळबहुदु ಇಲ್ಲಿ ಸಾತ್ ಮತ್ಲಬ್ ಇಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿರೋ ಅರ್ಥ ಏನಂದ್ರೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇರುವುದು ಮಿಶ ಸದಾ ಆಲ್ವೇಸ್ ಟುಗೆದರ್ ಸಾತ್ ಮತ್ಲಬ್ ಇಲ್ಲಿ ಟುಗೆದರ್ ಅನ್ನೋ ಇನ್ನೊಂದು ಅರ್ಥವನ್ನ ಕೂಡ ನಾವು ಹೇಳಬಹುದು ಟುಗೆದರ್ ಮತ್ಲಬ್ ಟುಗೆದರ್ ಅನ್ನೋ ಅರ್ಥವನ್ನ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಕೊಡುತ್ತೆ ಮಕ್ಕಳೇ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಇರುವಂತದ್ದು ದಿನ್ ಮತ್ಲಬ್ ಡೇ ಯಾನಿ ಯಾ ದಿನ್ हमेशा डे मतलब दिन यानी डेज प्रतिदिन जोतियाले इरुत्ते जोतियाले बदुकुत्ते नानु ई पद्यवन्न ओंद सारि ओद्तीनि मक्कळु नीवु अदन्न नोडि पत्तों में चिड़िया बैठी है चिड़िया है कुल सात बैठी यही रहेंगी दिन भर तब फिर सारी रात उड़कर आती उड़कर जाती गाया करती थी गीत इसी तरह सातों चिड़ियों के गए सात दिन बीत ठीक है बच्चों नानीन हाड़ी मूलक हाड़ी तोर्तने ये रीति नहीं कंठपाठवे बहट मे ठीक है बच्चों चलिए देखेंगे पत्तों में चिड़िया बैठी है चिड़िया है कुल सात बैठी यही रहेंगी दिन भर तब फिर सारी रात उड़कर आती उड़कर जाती गाया करती गीत इसी तरह सातों चिड़ियों के गए सात दिन बीत पत्तों में चिड़िया बैठी है चिड़िया है कुल सात बैठी यही रहेंगी दिन भर तब फिर सारी रात उड़कर आती उड़कर जाती गाया करती गीत इसी तरह सातों चिड़ियों गए सात दिन बीत कवि का नाम है श्री प्रसाद कवि का नाम क्या है श्री प्रसाद ठीक है बच्चों मैं यहाँ पे अंडरलाइन करती हूँ तुमने ये वाला अंडरलाइन वाला शब्दों को क्या करना है दो दो बार लिखना है ठीक है पत्तों चिड़िया कुल दिन भर उड़कर गाया सातों दिन और रोही का नाम श्री प्रसाद ये सभी आपने क्या करना है दो दो बार आपके होमवर्क की बुक में लिखना है ठीक है बच्चों अपने गाना गाइए और ये सभी का क्या है शब्दार्थ लिखना है ये सभी लिखना है ठीक है बच्चों ठीक है चलिए नेक्स्ट क्लास में हम देखेंगे उ की मात्रा वाले शब्द अभी तक आपने आ की मात्रा ई की मात्रा बड़ी और छोटी की मात्रा दोनों
पढ़ाई कर लिया। धन्यवाद बच्चों, अपने एक गाना क्या करना है, बयान करना है, ठीक है, धन्यवाद।